pw.kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत खानदेशची शेवभाजी. ही अगदी 7 मिनिटात झटपट होणारी आहे आणि खायला एकदम चविष्ट अशी बनणारी आहे. तर नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण शेवभाजीची रेसिपी. सगळ्यात पहिले आपण कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला हे सुकं खोबरं. सुकं खोबरं हे आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता खानदेशी भाजी म्हटली तर मसाला जो आहे तो थोडा जास्ती भाजला जातो, म्हणजे थोडा काळा भाजला जातो. त्याने तो जो फ्लेवर येतो भाजीला तो अगदी वेगळाच असतो. तर आपण याला एक आता तांबूस गुलाबी रंगात हे खोबरं आपण हे भाजून घ्यायचं आहे. कारण आपण जर खोबरं छान भाजून घेतलं तर भाजी खूप छान होते आणि जर आपण मोठा गॅसवर खोबरं भाजलं तर खोबरं हे जळेल. म्हणून मंद गॅसवर आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे खोबरं आपण एका साईडला ट्रान्सफर करून घेऊया. खोबरं भाजून घेतल्यानंतर अगदी थोडे धणे आपल्याला याच्यात परतून घ्यायचे आहे. आपण धना पावडरही घालू शकतो, पण जर आपण अशी धणी भाजून घेतली तर मसालाही छान घट्ट होतो आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो वेगळाच लागतो. नक्की करून बघा. त्याच कढईमध्ये एक पळीभर तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. ही भाजी खायला अगदी सुंदर लागते आणि खूप कमी वेळामध्ये ही भाजी होते. आपण जेव्हा बाहेर रेस्टॉरंटमध्ये भाजी खायला जातो तेव्हा आपल्याला जो तो फ्लेवर त्या भाजीचा येतो तोच फ्लेवर हा आपण अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये भाजी बनवून घरीही आपण हा एन्जॉय करू शकतो. तसेच याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे तेलामध्ये कांदा परतवायला घातल्यानंतर एक 5 ते 7 आपल्याला काजू घालायचे आहे. ऑप्शनल आहे. आपल्याकडे जर असतील तर आपण टाकायचे, नसतील तर आपण नाही टाकले तरी काही हरकत नाही. तरी भाजी अगदी सुंदर होते आणि नक्की करून बघा. आणि हो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या pw.kitchen चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेलही प्रेस करा, जेणेकरून मी ज्याही व्हिडिओ आपल्या यूट्यूबला टाकेल त्या तुम्हाला येतील. आणि आता कांदा हा लालसर आपल्याला बघा झालेला आहे. आता याच्यामध्येच आपण 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या घालणार आहोत. सोलून घेतलेला एक अर्धा तुकडा आलं, त्याच्यामध्ये हे 2 तेजपत्ता हे आपल्याला घालून घ्यायचे आहे. हे नंतर का ॲड करायचे आहे, जसं आपण भाजीला फोडणी देतो तेव्हा आपण लसूण आणि अद्रक हे आधी ॲड करतो, पण आपल्याला कांदा लालसर परतून घ्यायचा असतो. म्हणून शेवटी आपल्याला याच्यामध्ये लसूण घालायचा आहे, कारण तो परतायला वेळ लागत नाही. आणि एक छोटा टॅमॅटो घातल्याने काय होतं, भाजीला एक चटपटा टेस्ट येतो. आपल्याला जर आवडत असेल तर घालायचं, नसेल तरी चालेल, पण खानदेशी भाजी म्हटल्यानंतर आपण अर्धा टमॅटो हा त्याच्यामध्ये घातलाच पाहिजे. आता आपण गॅस ऑफ करूया आणि आता आपण याची एक पेस्ट करून घेऊया. आपण भाजून घेतलेली सगळी मसाले ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहेत. आता यामध्ये अगदी थोडी कोथिंबीर किंवा कोथिंबीरच्या काळ्या असतील त्या ॲड करायच्या, अगदी फ्लेवर पुरता. आणि आता आपण याची एक फाईन पेस्ट करून घेऊया. आता आपण एका साईडला कढई गरम करून घेतली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आपण जसं कमी जास्त प्रमाण तेलाचं करू शकतो, पण तवंग येण्यासाठी आणि खानदेशी भाजी म्हटली तर आपल्याला तेल हे थोडं जास्त प्रमाणात वापरलं तर भाजीला कटही खूप छान येतो. आता तेल हे छान गरम झालेलं आहे आणि आपण जो हा मसाला वाटून घेतलेला आहे हा आपण त्यात ॲड करायचा आहे. बघा, एकदम छान असा हा फाईन बारीक पेस्ट झालेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. सुरुवातीला अगदी थोडा मसाला घालायचा आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये छान असं मिक्स झालं की त्यानंतर आपल्याला बाकी मसाले याच्यात घालून घ्यायचे आहे. आता बघा, आपण याच्यामध्ये मसाले सगळे ॲड करून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले ॲड करणार आहोत.
त्याच्यामध्ये आहे लाल तिखट, आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. काळा मसाला, जोही आपला ठेवणीतला मसाला असेल, आपण वर्षभरासाठी बनवून ठेवतो तो. अगदी चिमूटभर हळद आणि हे व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं याला मिक्स नाही करायचं आहे. ते व्यवस्थित त्याला तसंच शिजवून द्यायचं आहे, जेणेकरून भाजीला कलर छान येईल आणि मसालाही तेल व्यवस्थित सोडेल. आता हा मसाला एक छान असा शिजलेला आहे आणि बघा मसाल्याने साईडला तेलही सोडलेलं आहे. तर भाजीमध्ये आता जे मिक्सरच्या भांड्यात मी मसाला वाटून घेतला होता त्यात थोडं गरम पाणी घालून मी ह्या मसाल्यात ॲड करत आहे. भाजीमध्ये कोणतीही मसाली भाजी असेल त्याच्यामध्ये जर आपण गरम पाणी ॲड केलं तर भाजीला रंगही छान येतो आणि जो तवंग आहे तो पटकन असा वरती येतो आणि खायलाही चवीलाही खूप छान अशी भाजी लागते. मसाले भाजीमध्ये कधीही थंड पाणी मिक्स करू नये, त्याने भाजीची चव आणि रंग हे दोघेही खराब होतात. बघू शकता तुम्ही किती छान असा तवंग या भाजीला सुटला आहे. आता 1-2 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेऊया आणि त्यात गरम पाणी आपल्या कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करूया. बघा भाजीला एक उकळी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मी चमच्याने मीठ घालत नाही, मला चमच्याचा अंदाज येत नाही, त्यासाठी मी हातानेच मीठ ॲड करते. हे बघा साईडला असा किती छान तवंग सुटला आहे. आता खूप वेळा आपण रेस्टॉरंटमध्ये जातो तर ते आपल्याला वरतून शेव खायला देतात, पण आपण तसं न करता आपण खानदेशी भाजी बनवत आहोत, तर खानदेशसारखंच आपण करूया. तर ही शेव आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया, जेणेकरून भाजीचा जो फ्लेवर आहे मसाल्याचा तो या शेवमध्ये येईल आणि थोडा घट्टपणाही आपल्या ग्रेव्हीला येईल. 1-2 मिनिटं उकडी काढून घेऊया आणि गॅस ऑफ करूया. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे ही शेवभाजी एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊया. वरतून अशी आपल्याला ही शेव भुरभुरून घ्यायची आहे आणि शेव टाकल्यानंतर आपल्याला घालायची आहे वरती भरपूर अशी कोथिंबीर. तयार आहे आपली शेवभाजी.